सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। गणेश चतुर्थी निमित्त गावी येणाऱ्या गणेश भक्तांना घरी येणं जाणं खूप महागात पडतंय। उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं खासगी बस चालकांना महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या तिकिटापेक्षा 1.5 तिकीट आकारण्याची परवानगी दिली आहे। त्यामुळे मुंबईतून कणकवली देण्यासाठी 15 ते 19 सप्टेंबर पर्यंत खासगी साध्या बस सीटिंगचे दर 1500 ते 2000 रुपये पर्यंत पोहोचले, तर स्लीपरचं तिकीट 3000च्या वर आहे। तसेच कणकवलीवरून पुन्हा मुंबईला जाण्यासाठी 18 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर पर्यंत हेच दर या खासगी बस चालकांनी ऑनलाईन पद्धतीने आकारण्यास सुरुवात केली आहे। त्यामुळे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं आता यावर काय कारवाई करणार आहे याकडे प्रवाशांचं लक्ष राहिलंय। प्रवासी म्हणून मला हेच म्हणायचं आहे की सध्या हे जे वाढलेले दर आहेत ते खूपच आहेत। तसं बघितलं तर STचे दर आणि हे दर यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे। STचं नाही म्हटलं तरी साधारण सिटिंग 600-700 रुपये रेटचा आहे। स्लीपर बघितलं तर 1000च्या आसपास रेट जातो आणि हा प्रायव्हेटवाल्यांचा 1500 रुपये रेट लावला आहे सिटिंगचा। हा खूपच आहे, त्या मानाने खूपच आहे। आणि जर स्लीपरचा जर विचार केला तर 2-2.5 आसपास रेट आहे। तसं हा 2-2.5 जर रेटचा विचार केला तर प्लेनने जायला आपल्याला परवडेल। आणि मुंबईतील लोक ही जे कमी पेमेंटमध्ये जे कामाला आहेत त्यांना जर 4-5 माणसांची जर फॅमिली घेऊन जर गणपती उत्सवाला यायचं असेल तर त्यांना हा खूपच खर्चिक आहे। तसं बघितलं तर नाही म्हटलं तर यायला 10,000 रुपये, जाण्यासाठी 10,000 रुपये, म्हणजे 20,000 रुपये खर्च तो आहे। त्याशिवाय तो गणपतीचा खर्च असणार तो वेगळा आहे। त्यामुळे हे सामान्य माणसाला नक्कीच परवडणारं नाही आहे। तेव्हा ह्या RTOने तर नक्कीच याचा विचार करावा आणि हे जे रेट वाढलेले आहेत ते थोडेफार कमी करावेत, हीच माझी एक विनंती आहे। दर एवढ्या प्रमाणात वाढलेले नाहीत मुळात। आता तुम्ही सध्या परिस्थिती बघताय, मुंबईवरनं येताना आपण पूर्ण बस फुल येत नाही, त्यामुळे इकडनं जाताना तर 4 ते 5 सीट जास्तीत जास्त असतात। डिझेलचा खर्चसुद्धा आम्हाला सध्याच्या कंडिशनला निघत नसताना वरतून अवाढव्य टॅक्स, गोवा गाड्यांचे मनमानी कारभार, त्यांचे रेट कमी असल्यामुळे आम्हाला पण त्यांच्या दराच्या खाली आम्हाला चालावं लागतं। स्लॅग सीझन जेव्हा असतो त्यावेळी आम्ही 400-400 रुपयाने पण जातो, त्यावेळी STच्या दराच्या खाली असतात। त्यावेळी प्रवाशांना ते म्हणजे RTOचे अधिकारी त्यांना सांगतात का की बाबा नाही, तुम्ही STच्या दराप्रमाणे तरी कमीत कमी प्रायव्हेटवाल्यांना तुम्ही दर द्या। मग हे ज्यावेळी सीझन येतो आणि असं नाही की दोन्ही साईडने त्यावेळी लोड असतो, एकच साईडने लोड असतो, तो एक साईडने पूर्ण गाडी एम्प्टी येते, त्यावेळी आम्हाला पर्याय नसतो की दोन्ही साईडचा खर्च आम्हाला भागवणं गरजेचं असतं। येऊन जाऊन टोटल ट्रिपचा खर्च हा फक्त डिझेलचा 32,000 रुपये असतो। त्याच्या व्यतिरिक्त 5,000 रुपये इतर खर्च पकडला जातो। त्या व्यतिरिक्त टॅक्स, गाडीची झीज आणि रस्त्याची सध्याची असलेली कंडिशन तुम्ही बघितलात तर गाडीचं मेंटेनन्स ठेवणं आणि पूर्ण स्टाफला, मालकाला हँडल करणं खूप कठीण जातं। सध्याचे रेट काय आहे तरी चतुर्थीच्या सणानिमित्त कणकवलीतून मुंबईला जाण्याचे दर काय आहेत? सध्याला एकच रेट सावंतवाडी ते विरार असा 1500 रुपये दर सर्व मालकांनी असं ठरवलेला आहे सिटिंगचा। आणि स्लीपरचा असेल तर काय असेल? स्लीपरचं सध्या गाड्या आमच्या इथे कमी आहेत, म्हणजे क्वचित गाड्या आहेत, तरी 2000 ते 2200। आता तुम्ही 1500 रुपये दर ठरवला म्हणून सांगताय, पण त्याच्याच अनुषंगाने जर हा STचा दर आहे तो कमी आहे आणि त्याच्यात 1.5 सांगितलं की तो कुठेतरी खूप जास्त तफावत अशी वाटत नाही? तफावत अशी नाहीच आहे ती ॲक्च्युली। जर त्यांनी व्यवस्थित कॅल्क्युलेशन आमचं बघितलं की गाडी मुंबईतनं येताना किती सीटवरती येते, काय रेटने येते, तर त्यांना ते गणित समजेल। ते फक्त STच्या जीवावरती, म्हणजे STचं जे कॅल्क्युलेशन आहे त्याच्यावरती जर जात असतील तर त्याच्यामध्ये फरक येणार। त्यांचं मेंटेनन्स कॉस्टिंग आणि आमचं मेंटेनन्स कॉस्टिंगमध्ये खूप फरक येतो। त्यांच्या टॅक्समध्ये त्यांच्या 8 वर्ष झालेल्या 8 वर्षापेक्षा पण जास्त जुन्या गाड्या पण मुंबईमध्ये ये जा करत असतात। आम्हाला तशी परमिशन नसते। आम्हाला 8 वर्ष झाली की आम्हाला हे 60 लाखाचा कचऱ्याचा भाव होतो। मुळात याबाबत
तालुका प्रवासी संघ कणकवलीने सातत्याने आवाज उठवलेला आहे. खाजगी वाहन चालक आणि ट्रॅव्हल्स कंपन्या या नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहतात. एस टी महामंडळाने गेली कित्येक वर्ष या चाकरमान्यांची सेवा इनामे इतबारे केली आहे आणि आजही त्यांचे दर निश्चित आहेत. ते त्या ठिकाणाहून आहेत. एक सरासरी एकूण विचार केला असता 600 पासून ते अगदी 1200 पर्यंत एस टी महामंडळाचे दर ठरलेले आहेत. यापेक्षा ट्रॅव्हल्स कंपन्या या गणपतीच्या सीझनमध्ये अव्वाच्या सव्वा प्रवाशांकडून दर आकारून नेहमीच लूट होते अशी या प्रवाशांची आणि चाकरमान्यांची मागणी आहे. मग यासाठी सातत्याने प्रवासी संघटनेने आवाज उठवल्यानंतर फार मोठी काही त्यामध्ये सुधारणा झालेली दिसत नाही. मात्र सिंधुदुर्गाचे RTO ऑफिसने याबाबत त्यांना एक चांगला दणका दिला आहे आणि त्यांना असलेल्या दरापेक्षा 1.5 पट रक्कम जास्त आकारावी. त्यापेक्षा जास्त रक्कम आकारल्यास, तिकिटाचा दर आकारल्यास या खाजगी वाहन चालक असतील अथवा ट्रॅव्हल्स कंपन्या असतील यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. त्यासाठी त्यांनी आपले नंबरही दिले आहेत. हे अतिशय चांगली बाब असून त्यांचं प्रवासी संघटनेकडून RTO ऑफिस आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचं कौतुकच आहे. या पार्श्वभूमीवर याही वर्षी आपले कोकणातले चाकरमानी एकूण कोकणासह सिंधुदुर्गात दाखल होतील. त्यावेळी त्यांचं स्वागत करण्यासाठी ह्या एस टी महामंडळाबरोबरच खाजगी ट्रॅव्हल्सवाल्यांनी आपलीच माणसं, आपलेच चाकरमानी हे समजून त्यांच्यावर अवासवा दर न लादता त्यांचा प्रवास सुखकर होण्यासाठी त्यांनी कमीत कमी माफक दरात म्हणजे RTOने ठरवलेल्याप्रमाणे 1.5 म्हणजे एस टीच्या 1.5 पट अधिक रक्कम आकारून त्यांचा प्रवास सुखकर होण्यासाठी सहकार्य करावं असं मी प्रवासी संघटनेकरांना आव्हान करतो. त्याचबरोबर आमच्या प्रवासी संघटनेचे अध्यक्ष मनोहर पालियेकर आणि सहकारी यांच्या आदेशानुसार मी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांना आव्हान करतो की जर कुठच्याही खाजगी वाहन चालक अथवा ट्रॅव्हल्स कंपन्यांनी आपली लूटमार करत आहेत हे लक्षात आलं तर मनोहर पालियेकर यांच्याशी संपर्क साधावा. यासाठी त्यांचा नंबर आहे 76 66 02 63 49 आणि दुसरा नंबर आहे 94 21 23 55 89. या नंबरवर संपर्क साधावा. कोकणात आमच्या येणाऱ्या प्रवाशांचं तालुका प्रवासी संघातर्फे स्वागतच असेल. या कोकण आपलाच असा. सिंधुदुर्गामध्येच कोकणामध्ये गणेश भक्त येत आहेत, पण या गणेश भक्तांच्या खिशाला कात्री लागत आहे. कारण खाजगी बसचे दर आता खूप वाढले आहेत. कारण जे खाजगी बस आणि जे बस चालक होते आणि खाजगी बस कंपन्या होत्या त्यांनी जे दर होते ते आता चतुर्थीच्या निमित्त वाढलेले आहेत. कारण मोठ्या प्रमाणात चाकरमानी आता सिंधुदुर्गात यायला लागले आहेत. जे ह्याच्या आधी 500 600 700 रुपयापर्यंत सिटिंगचे दर होते ते आता 1000 1500 2000 अशा पद्धतीने वाढले आहेत. आणि त्यामुळे आता कुठेतरी गणेश भक्तांनाच्या खिशाला कात्री लागत आहे. एवढे वाढलेले दर हे गगनाला भिडत असल्याने प्रवासी कुठेतरी नाराजी व्यक्त करत आहेत. आणि तशाच पद्धतीने इथून जाताना हे जे दर आहेत ते देखील ऑनलाईन पद्धतीने तशाच पद्धतीचे आहेत. म्हणजे जर सिटिंगचा दर असेल तर तो कमीत कमी 1500 रुपये ते 2000 पर्यंत आहे आणि स्लीपरचा असेल तर 2000 ते 3000 असा रेट आकारण्यात येतो. आणि ह्या ज्या खाजगी बसेस आहेत त्या गोव्यावरून सावंतवाडी, कुडाळ असेल, कणकवली असेल, देवगड असेल इथून निघतात आणि त्यांचा दर हा एवढा असल्याने कुठेतरी खाजगी बस चालकांचा हा दर वाढल्याने जे गणेश भक्त आहेत त्यांना हा मनस्ताप सहन करावा लागतो आहे. पण दुसरीकडे
जे परिवहन विभागाचे जे दर आहेत त्या म्हणजे RTOने नियम लागू घालून दिलेला आहे। त्यांनी सांगितलेलं आहे की जर परिवहन विभागाच्या जो 1.5 दर आहे तोच दर आकारण्यात यावा, जर त्याच्यापेक्षा दर आकारला जाईल तर त्यांच्यावर कारवाई होईल असे सांगितलेलं आहे। पण ऑनलाईन पद्धतीने आज आपण बघितलं की इथून मुंबईवरून कणकवलीकडे येणारे जे दर आहेत ते नुसते सिटिंगचे असते ते 1000, 1200, 1500, 2000 आहेत आणि इथून जाणारे पुन्हा म्हणजे 20 तारीख असेल, 21 तारीख असेल, 22 असेल, 23 तारीख, 24 तारीख असेल ते देखील तेवढ्याच पद्धतीने आहेत। म्हणजे डबल, दुप्पट आणि तिप्पट रेट असे आपल्याला इथे ऑनलाईन पद्धतीने असलेले दिसत आहे, आपण ते देखील पाहिलं आहे। त्यामुळे कुठे ना कुठेतरी ह्या भाडेवाढीवर RTO विभागाने काहीतरी उपाययोजना करावी, अन्यथा जे चाकरमानी आहेत त्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे आणि त्यांना हा सणानिमित्त येणारे चाकरमानी आता खिशाला कात्री लागल्यामुळे खूप मनस्ताप त्यांना सहन करावा लागेल एवढं मात्र निश्चित। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा